नमस्कार, मी गायत्री फॅमिली पेमगिरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. ऑलरेडी सबस्क्राईब असाल चॅनल लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रुट्स गुलकंद आईस्क्रीम. चला तर मग वेळ कशाला घालता आपण आईस्क्रीमला सुरुवात करूया. मी आता 1 वाटी दूध पातेल्यामध्ये घेते. 1/4 कप मिल्क पावडर, 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेत आहे हे सगळं, आणि 1/4 कप साखर टाकून हे सगळं मिश्रण एकत्र करून घेत आहे. आणि एकत्र झाल्यानंतर त्याच्यात गिठोळ्या ठेवायच्या नाहीये आपल्याला. हे सर्व एकत्र झालं आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत आणि एकसारखं हलवणार आहोत, म्हणजे ते खाली करपलं नाही पाहिजे. असं ह्या प्रकारे आपली कंडिशन झाली पाहिजे. मी आता हे गॅसवरून खाली घेऊन थंड करायला ठेवते. त्यातच मी लगेचच व्हिप क्रीम बीट करून घेत आहे. व्हिप क्रीम बीट केल्यानंतर आपण जे आपलं बेस तयार झालेला होता दुधाचा, मी तो पण त्या व्हिप क्रीम मध्ये टाकून आणि तो पण बीट करून घेणार आहे. हे बीट झाल्यानंतर आपण त्यामध्ये गुलकंद इसेन्स टाकून घेणार आहोत किंवा इमर्शन. हे टाकून घेतल्यानंतर गुलकंद आपण सिरप किंवा क्रश म्हटलं तरी चालेल ते टाकून आपण बीटने एकत्र करून घेणार. त्यानंतर मी काय ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते सर्व एकत्र करून आपण एका कंटेनर मध्ये हे बनवलेले आईस्क्रीमचा बेस टाकून त्याच्यावर परत आपण गुलकंद सिरप टाकून कंटेनर पॅक करणार. हा एक कंटेनर आपला भरला आणि दुसऱ्या कंटेनर मध्ये पण मी आईस्क्रीम टाकून त्याच्यावर पण गुलकंद टाकून आता हे मी रात्रभर फ्रीज मध्ये सेट होण्यासाठी ठेवत आहे. मी रात्रभर आईस्क्रीम फ्रीज मध्ये ठेवून आता काढलेली आहे कंटेनर. आता बघू ओपन करून आपली आईस्क्रीम कितपत सेट झालेली आहे. आपली आईस्क्रीम अप्रतिम आणि सुंदर सेट झालेली आहे. आता मी त्याच्यावर थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेत आहे, कारण आपल्या आईस्क्रीमचं नावच आहे गुलकंद ड्रायफ्रुट्स आईस्क्रीम. दुसऱ्याही कंटेनर मधली आपली आईस्क्रीम जबरदस्त अशी सेट झालेली. आपण दोन्ही कंटेनर मधली आईस्क्रीम एक एक सर्व बाउल मध्ये काढून घेऊ. जबरदस्त अशी आईस्क्रीम. आणि हो, आपण आता काही दिवसांनीच लाईव्ह येणार आहे. तुमचे प्रश्न उत्तर माझे ह्या विषयावर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील ते मला नक्कीच विचारा लाईव्ह. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देईल. आणि हो, हा पण व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. आईस्क्रीम बघा किती सुंदर अप्रतिम झालेली आहे. दिसती जेवढी सुंदर तेवढी खाण्यात इतकी अप्रतिम आहे. जबरदस्त आईस्क्रीम. परत भेटू पुढील व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.